सध्याच्या जमान्यात युवा व्यसनाकडे किंवा मौजमजेकडे वळताना दिसत आहेत, परंतु तालुक्यातील आरोसीतील प्रतीक पाटील या युवकाने आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला आहे। यात मित्रांसाठी मौजमजेच्या चैनीच्या गोष्टी न देता थेट आरोसीतील मतिमंद मुलांच्या शाळेत जाऊन त्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले। या कामातून आपल्याला मिळालेला आनंद हा वाढदिवसाच्या आनंदापेक्षा मोठा आहे, असं मत यावेळी प्रतीकने व्यक्त केले। प्रतीकचा वाढदिवस होता, मात्र आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करावा असे त्याच्यासह त्याच्या कुटुंबियांनी व मित्रांनी ठरविले। त्यानुसार कोणत्याही पद्धतीने दिखाऊपणा न करता किंवा मौजमजा न करता त्यांनी मतिमंद मुलांसमवेत आपला आनंद शेअर केला। यावेळी त्यांनी तब्बल 35 ते 40 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले। या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा रेखाताई गायकवाड, मुख्याध्यापक रुपेश सावंत, शिक्षक प्रियांका साळगावकर, नंदिनी आजरेकर, सरोज चव्हाण, अधीक्षक सायली जोशी, ग्रामपंचायत सदस्य सुहासिनी माणगावकर, युवा पिढीला प्रेरणा देणारे युवक आर्यन कालवणकर, दत्तात्रय बंडगर, नाना बंडगर, गणपत नाईक आदी उपस्थित होते।